तुम्ही शोधून काढावं जेणेकरून हा संपूर्ण समाज जो आहे हा सुखामध्ये असावा, चांगल्या प्रकारे असावा। तेव्हा भगवंत भाऊ मनामध्ये असा विचार करतात की ह्या नारद मुनीला योग्य अशा प्रकारचं सहन करूया। या संपूर्ण व्रतामध्ये एक व्रत अशा प्रकारचं आहे जे केल्यानं मनुष्यांचा पण इच्छा परिपूर्ण होतं असं व्रताचं व्रत म्हणजे ते सत्यनारायण आहे। या सत्यनारायणाच्या व्रताच्या प्रभावाने मनुष्यांच्या संपूर्ण इच्छा परिपूर्ण होतात। विशेष करून चालू असलेले जे कलियुग आहे या कलियुगामध्ये हे व्रत उत्तम प्रकारे फल देणारे आहे। नमस्कार। क्षेत्र विठ्ठलवाडी अंसापाड म्हापसा या ठिकाणी असलेल्या श्री विठ्ठल रुक्माई देवस्थानचं शतको उत्सव म्हणजे 100 वर्षा देवस्थानांक पूर्ण झाल्याबद्दल गेल्या माघ पौर्णिमा 2025 ते माघ पौर्णिमा 2026 असं 1 वर्षाचं कालावधीन विठ्ठल रुक्माई देवस्थानचं शतकोत्सव साजरो केलो वयतलो। आणि पहिल्या टप्प्यान आम्ही सहस्त्रमोदक गणहोम विष्णू याग अनुष्ठान झाले आणि हो दुसऱ्या टप्प्यान आज सामूहिक सत्यनारायण महापूजा जाल्यो। एकाच वेळी एकाच ठिकाणी आणि एकाच जागेचे 100 सत्यनारायण पूजा महापूजा सोहळो आज संपन्न झालो। आणि या सोहळ्याक 100 यजमान आज बसलेले आणि सगळ्यांनी यथाशक्तीनुसार या सोहळ्याक सहकार्य केले। आणि सकाळी धांक सुमार ह्या महापूजेक प्रारंभ झालो, दनपारा महाआरती जाल्यो आणि महाप्रसाद झालो। सांजच्या वेळाचेर भजनाचो कार्यक्रम आसा आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आता मी सगळ्यांक विष्णूची मूर्ती या सोहळ्याची आठवण म्हणून त्यांच्या घरान पूजना खातीर विष्णूची मूर्ती आम्ही तांकां आता दितले। आणि ह्या एका वर्षभराच्या कालावधीन विठ्ठल रुक्माई देवस्थान अनेक उपक्रम राबयतले। भितून आम्ही सहस्त्र कलश महाअभिषेक करपाचो आमचो संकल्प आसा। या सोहळ्यान जवळ जवळ 1000भर लोक स्वहस्ते ते विठ्ठल रुक्माईचेर अभिषेक करतले। आणि तसेच महारुद्र अनुष्ठान आसा, विविध धार्मिक कार्यक्रम आसा, पालखी सोहळो जातलो। तसेच सांस्कृतिक कार्यक्रमान मुंबईतील एका नामांकित असो गायक कलाकारा काडून तेजी मैफिल जातली। मेगा हेल्थ कॅम्प जातलो, मेगा आयुर्वेदिक हेल्थ कॅम्प जातलो, भुरग्यांक वह्यांचे वाटप कार्यक्रम जातलो। आणि विठ्ठल मेळा म्हणून एक अनोखो असो कार्यक्रम जातलो जेणे करून या विठ्ठल मेळान सगळे गोंयांतले विठ्ठल रुक्माई देवस्थानचे कमिटी मेंबर आसा, वारकरी संप्रदाय आसा, हांकां सगळ्यांक आमी एकत्र हाडटले आणि विठ्ठल मेळा म्हणून करतले। तेन्ना ह्या सगळ्या सोहळ्याक सगळ्यांनी सहभाग घेवचो जेणे करून हो उत्सव येणाऱ्या काळातलो जो उत्सव आसा तो मोठ्या प्रमाणात साजरो जावचो। म्हणजे उत्सव एक आगळो वेगळो आनंदी सोहळो जावचो ह्या खातीर सगळ्या भक्तांचे, महाजनांचे, ग्रामस्थांचे आमकां गरज आसा। ज्या ह्या वाड्यावयचे किंवा महाजनांची आमची भुरगीं लग्न जावन खंय खंय भायर गेल्लेली आसा तेंच्यांनी सुद्दां जे फुडल्या कार्यक्रमांच्या आयोजनात सहभागी घेवचे। आम्ही सेंटेनरी विठ्ठल रुक्माई देवस्थान सेंटेनरी ग्रुप तयार केलेलो आसा। ह्या ग्रुपान कोणाक खंयच्या भाविकाक सहभाग घेवचो आसा तेंच्यांनी पार्टिसिपेट आसा तेंच्यांनी आपलो मोबायल नंबर दिवचो जेणे करून प्रत्येक एक्टिविटी आसा ही सगळ्यां पर्यंत पावोवच्याक एक सोशल मिडियाचो वापर जातलो। आणि येणाऱ्या काळातल्या सगळ्या उत्सवांक सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित रावचे अशी विनंती। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.